हे बघ लावून सर आपण मला हम्म सर मला सर तुम्ही ते फक्त लोडिंग झाले दॅट स्क्रीन. स्क्रीन दिसत नाहीये. हो सर, नाही दिसत. बघ आता. नाही सर. आता सर मी लेफ्ट होऊन जाईन आता परत. हो, पुन्हा तू एकदा रिजॉईन कर. हो सर. बघ दिसतंय का आता? येस सर, येस आय कॅन सी. ठीक आहे. व्हील reduces friction. चला थोडं रीड करायचं. Yes, sir. 9.5. Wheels reduce friction. You must have seen attaches and other pieces of luggage fitted with rollers. Even a child can pull such pieces of luggage. Why is it so? Let us find out. ठीक आहे. तर आपण इथे बघतो आहोत की एक सिंपल एक मुलगा आहे आणि तो लगेजला कॅरी करतो आहे आणि लगेजला कॅरी करताना तो काय कॅरी करतो आहे? विथ द हेल्प ऑफ रोलर्स. विथ द हेल्प ऑफ रोलर्स. ठीक आहे. आणि ते सेकंड Yes. इम्पॉर्टंट थिंग आहे की तो शूज कॅरी करतोय किंवा इथे काय करतोय? स्लीपर्स कॅरी करतोय. स्लीपर्सला आपण कसं डिझाईन केलं आहे? टू इन्क्रीज द फ्रिक्शन. टू इन्क्रीज द फ्रिक्शन. इथे फ्रिक्शन नसेल तर काय होणार? स्लाइड होऊन जाणार. काय होणार पर्सन? Right. Grip. इम्पॉर्टंट थिंग आहे फ्रिक्शन साठी. एक मिनिट. हॅलो. Yes, sir. तर फ्रिक्शन मध्ये इम्पॉर्टंट थिंग आहे की चलो व्हिडिओ नसेल तर काय हरकत नाही. आपण चलो पुढे रीड करणार आहोत. एक ऍक्टिव्हिटी आहे. ऍक्टिव्हिटी मध्ये आपल्याला एक बुकला पुश करायचं आहे. आपण ते ऑलरेडी केलं होतं. आपल्याला थोडासा फोर्स एक्सपिरियन्स झाला होता, फ्रिक्शनल फोर्स. करेक्ट. अपोजिट टू दी मोशन. Yes, sir. आपण तेच बुक सेम एक्झॅक्ट बुक कशावरती पेन्सिलवरती प्लेस करणार आणि अप्लाय करणार फोर्स आणि चेक करणार की फोर्स ऑफ फ्रिक्शन मॅक्झिमम असेल का मिनिमम असेल. काय वाटतं तुला? Sir, जो फोर्स आपण अप्लाय केला आहे आधी त्यापेक्षा कमी फोर्स लागणार का जास्त फोर्स लागणार? sir कमी लागेल. कमी लागणार. का कमी लागणार? तर सिंपल थिंग आहे. जेव्हा हा बुक कॉन्टॅक्ट मध्ये होता टेबलच्या तेव्हा कॉन्टॅक्ट एरिया मॅक्स होता. बरोबर. आणि Yes, sir. फोर्स अपोजिट फोर्स मीन्स फोर्स ऑफ फ्रिक्शन इंक्रीजेस विथ इंक्रीज इन कॉन्टॅक्ट एरिया. पण इथे बघायचं तर इथे कॉन्टॅक्ट मध्ये फक्त एवढा एरिया कॉन्टॅक्ट आहे. रोलरचा जो जेवढे पेन्सिल आहे ना तेवढेच फक्त कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. तर इथे कॉन्टॅक्ट Yes. एरिया काय झाला? रिड्यूस झाला. जेवढा कॉन्टॅक्ट एरिया रिड्यूस होणार तेवढं फ्रिक्शन काय होणार? रिड्यूस होणार. बरोबर. मग आपण Yes, sir. थोडंसं सायंटिफिक वेनं अंडरस्टँड करू की कशा प्रकारे. चलो रीड करायचं. Yes, sir. When one body rolls over the surface of another body, the resistance to its motion is called rolling friction. Rolling reduces friction. It is always easier to roll than to slide a body over another. That is the reason it is convenient to pull luggage fitted with rollers. Can you now understand why the wheel is said to be one of the greatest inventions of mankind? तर हे बघ लावण्य, इथे इम्पॉर्टंट थिंग आहे की रोलिंग फ्रिक्शन काय असतं. फर्स्ट म्हणजे हा जो बुक होता, हा बुक आपण काय करत होतो? पुश करत होतो. काय करत होतो? पुश करत होतो. आणि यामुळे काय होत होतं? हा बुक यावरती स्लाइड करत होता. काय करत होता? स्लाइड. Slide. ठीक आहे. आता आपण स्लाइड नाही करत आहे. आपण त्याच्यामध्ये काय केलंय तर आपण अशा प्रकारे त्यामध्ये पेन्सिल फुट केलंय आणि तो पेन्सिलवरती रोल होतोय. पेन्सिल काय होत आहेत? रोल होत आहेत. होतात ना रोल? येस. Yes, sir. मग पेन्सिल जेव्हा रोल होतील तेव्हा तेव्हा तिचे जे फ्रिक्शन असतं त्याला आपण रोलिंग फ्रिक्शन म्हणतो. आणि ऑलवेज रोलिंग फ्रिक्शन हे काय असतं? स्लायडिंग फ्रिक्शन पेक्षा काय असतं? लेस असतं. काय असतं? लेस असतं. Less. म्हणजे जेव्हा ह्युमन्सला आपले जे अँसेस्टर होते माहितीये ना, कोण अँसेस्टर होते? होमोसेपियन, निअँडरथल्स वगैरे होते ना, ते मोस्टली काय करायचे? राऊंड शेप ऑब्जेक्ट युज करायचे व्हीलसाठी वगैरे. का? तर त्यांना कळालं होतं की रोलिंग फ्रिक्शन इज स्मॉलर दॅन दी स्लायडिंग फ्रिक्शन. करेक्ट. Slide. Yes, sir. नेक्स्ट. Since the rolling friction is smaller than the sliding friction, sliding is replaced in most machines by rolling by the use of ball bearings. Common examples are the use of ball bearings between hubs and the axles of ceiling fans and bicycles. Yes.
तर आपण मग आपल्याला कळलं की स्लायडिंग फ्रिक्शन कोणती गोष्ट जेव्हा स्लाइड होत असेल त्यापेक्षा तिला काय करायचं, रोल करायचं. काय करायचं, रोलिंग ऍक्शन Rolling. मध्ये आणायचं, म्हणजेच रोलर किंवा व्हील्स यूज करायचे. मग स्लायडिंग फ्रिक्शनला आपण मिनिमाइज कशाने केलं, तर आपण बॉल बेरिंग्स यूज करायला लागलो. काय करायला लागलो, बॉल बेरिंग्स. बॉल Ball. बेरिंग्स आर दी bearings that reduce the action of sliding with the help of rolling action. With the help of rolling action. बघितलं Rolling. कधी बॉल बेरिंग? Yes, sir. कुठे असतं बॉल बेरिंग? ऍक्सल, Sir, सिलिंग, it's given. सिलिंग Sir, figure फॅन, is given. बायसिकल. हा कुठे खाली आहे का? Yes, sir. Next page. हा करेक्ट, हे रोलिंग आहे. ठीक आहे, याला आपण बॉल बेरिंग म्हणतो. यामध्ये हे जे टू सरफेसेस असतात, फर्स्ट सरफेस, दिस इज फर्स्ट सरफेस अँड सेकंड सरफेस, दे आर कॉन्टॅक्ट विथ द हेल्प ऑफ बॉल्स. They are contact with the help of simply balls. Ball. And these balls are roll over each other. The balls are rolling, perform rolling motion between the two surfaces. They are not sliding, they are rolling. Yes, sir. They are rolling. That's why we minimize the friction between these two surfaces, outer surface and inner surface. What is replacement? Replacement of sliding with the help of rolling. With the help of Yes, sir. rolling. And Rolling. rolling has a less friction as compared with the sliding. Yes, sir. Chalo, next one. Fluid friction. 9.6. Fluid friction. You know that air is very light and thin, yet it exerts frictional force and object moving through it. Similarly, water and other fluids, liquids exert force on of friction when objects move through them. In science, the common name of gases and liquids is fluid. So we can say that fluids exert force of friction on objects in motion through them. Yes. Then what is meant by fluids? Fluids are the things that can flow. आपण fluid कोणाला म्हणणार? The something, the matter that can flow. Example, water can flow, oil can flow, means liquid can flow. Okay, liquids possess the property of fluid. Liquid become fluid. What about air or gases? Obviously, air and gases also flow from one place to another place. We have now the monsoon season. What is the monsoon season? The air blow from the sea to our land place with huge amount of clouds or moisture. This is nothing but the motion of air from one place to another place. Means the fluid having tendency to flow, and air also carry the same feature, that blow from sea to our land. Correct, Lavanya? Yes, sir. Yes. Yes, sir. Then air and gases. The gases and liquid, we may say that these are the fluid because they can flow. Okay. Then we are trying to understand, is there any friction between the air and liquid? Yes. Say we have a friction between this book and table. Why? Because both are the solids. Book becomes solid in nature and table becoming solid in nature. Solid. We have here ball bearing. This is the outer surface, inner surface, and we minimize the friction with the help of balls. But still, the outer surface becomes solid, the inner surface becomes solid, and roller, obviously, they carry the state of matter solid. But what about air and gases? If any object moves inside the air or liquid, is there is any friction that opposes their motion? Yes. Object also experience the force of friction between air and liquids. Air and liquids. Liquid. And this friction force, the frictional force exerts by the fluid on any object is called as drag. It's generally called as drag. Drag means the force of friction created by air on any object. Correct? Example. Here we have aeroplanes and the birds. Why the aeroplanes and bird have this the shape like this? Why? This is aerodynamic shape. This is called as aerodynamic shape. Why they have such type of shapes? To reduce the drag. To reduce drag. Drag. Chalo, continue कर read. Next point. Yes, sir. The frictional force on an object in a fluid depends on its speed with respect to the fluid. The frictional force also depends on the shape of the object and the nature of the fluid. Correct.
The first point, this drag depend upon what? The drag depend upon the speed of the object, how much the object carries the speed in air or liquid. And second, its shape. And third, nature of the fluid. Nature of the fluid means we have different types of fluids: air, then water, then some oils. Water is different than the air, and air different than the oil. Correct? Among these are Yes, sir. all fluids, but they carry the different natures. Second, the object have different shapes, and obviously every object does not have same speed. Then three important parameters that decide the drag on any object, or simply friction force on object: the speed of object, second the shape of object, and which fluid it moves. Either it moves in oil or in water or in air. Understand? Yes, sir. Yes. Next point. Sir, sir, you said that before exam. With the help of example. No, sir. Hmm? I was telling that I have got that timetable for semester exam. Okay, then send me the timetable, okay, on WhatsApp after your Yes, sir. lecture complete. See Yes, sir. the friction. Okay, we see after our lecture. Okay, Yes, लावण्य आपण थोड्या वेळाने सर्च करू. फ्लुइड मध्ये ऍक्च्युली इमेजेस मला मिळत नाही. हा? yes, sir. ठीक आहे, चल नेक्स्ट रीड करायचं. It is obvious that when objects move through fluids, they have to overcome friction acting on them. In this process, they lose energy. Efforts are therefore made to minimize friction. So objects are given special shapes. Where do you think scientists get hints for these special shapes? From nature, of course. Birds and fishes have to move about in fluids all the time. Their bodies must have evolved to shapes which would make them lose less energy in the overcoming friction. You read about these shapes in class 6. Look carefully at the shape of an aeroplane. Do you find any similarity in its shape and that of a bird? In fact, all vehicles are designed to have shapes which reduce fluid friction. करेक्ट लावून लावणे इम्पॉर्टंट पॉइंट्स काय आहेत तर इथे जेही आपण एरोप्लेन्स डिसाईड करतो, एरोप्लेनचा शेप मोस्टली कशासारखा असतो? तर एरोप्लेनचा शेप असतो बर्ड सारखा, फिशेस सारखा. किंवा आपण जे फोर लेअर्स वगैरे बघतो त्यांचा शेप कसा असतो? एरोडायनामिक असतो ना, थोडासा फिशेस सारखा असतो ना, बर्ड सारखा अशा प्रकारे असतो Yes, की sir. नाही? अशा प्रकारे Yes, sir. आपल्या फोर व्हीलरचा शेप असतो. इथे आपण हेडलाइट्स वगैरे इथे व्हील्स असतात ना, अशा प्रकारे पुन्हा कमी केलेला असतो. तर सिंपल आहे की जे शेप्स असतात हे आपण कुठून अंडरस्टँड केले? तर नेचर मधलं. नेचरमध्ये बर्डलाही काय करावं लागतं? एअरमध्ये मूव्ह करावं लागतं, फिशेसलाही करावं लागतं. करेक्ट? आणि फिशेस वगैरे मग काय करतात? तर जेव्हा बर्ड मूव्ह करतो समोर, करेक्ट, हा जेव्हा बर्ड मूव्ह करणार, तर बर्ड जेव्हा मोशन मध्ये असतो तेव्हा हा जो एअर असतो तर हा क्रिएट काय करतो? फोर्स ऑफ फ्रिक्शन. काय क्रिएट करतो? फोर्स ऑफ Force फ्रिक्शन. of का फोर्स ऑफ फ्रिक्शन क्रिएट करतो? कारण त्या एअर मध्ये काय असतात? स्मॉल पार्टिकल्स असतात, बरोबर? yes. हॅलो. आणि ते पार्टिकल्स काय करतात? तर त्या ऑब्जेक्टला म्हणजेच त्या बर्डला काय करतात? रेजिस्ट करतात. काय करतात? रेजिस्ट करतात. करेक्ट? त्यांच्याशी जेवढा Yes. कॉन्टॅक्ट वाढणार तेवढा ब्लडचा स्पीड काय होतो? कमी होतो. तर बर्ड अशा प्रकारे स्वतःला अलाइन करतो, अशा प्रकारे त्याने शेप बनवलेला असतो की लेस एअर त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येणार. ठीक आहे? आणि ऍज युजल एअर काय होऊन जाणार? पास होऊन जाणार. कळतंय? Yes, sir. चॅप्टर संपलं का इथे? Yes, sir. येस. तर एक्झाम्पल बघू आपण थोडंसं लावणं की
design of vehicles. Design of vehicle taken from different birds and animals. हे बघ तुला दिसतं इथे की काही बर्ड्सला अॅनिमल्सला बघ हे जे ईगल आहे ईगल वरनं ह्या व्हेकलला थोडं डिझाईन केलेलं आहे शेप दिलेला आहे बरोबर का हॅलो तर त्यामध्ये Yes, काय sir. व्हावं ड्रॅग कमी व्हावा काय व्हावा ड्रॅग कमी व्हावा करेक्ट तर गुगल वरती Yes. शोधायचं की अशा डिफरंट टाइप्स ऑफ काय आहेत आपल्याकडे फोर व्हीलर्स आहेत की त्यांना आपण काय करतो डिसाईड कशावरनं डिझाईन करतो तर अॅनिमलच्या शेप्सवरनं कशावरनं Yes. अॅनिमलच्या शेप्स गुगलवरती सर्च करायचं डिफरंट बर्ड्सच्या रिलेशन मध्ये कशा प्रकारे आपण फोरला मॉडिफाईड केलाय किंवा आपण जे एरोप्लेन्स असतात त्यांना कशा प्रकारे डिझाईन करतो बरोबर Yes, sir. ठीक आहे तर तू होमवर्कला सर्च करायचं आता मला सांगायचं इथे तू काय काय अंडरस्टँड केलं की तुला काय क्वेश्चन्स आहेत ह्या चॅप्टर मध्ये चॅप्टर मधले काही की पॉइंट्स की जे तुला अंडरस्टँड झालेले नाहीत म्हणजे काय वाटतं तुला की हे बघ आपण एक समराईज सर्व गोष्टी समराईज करू की इथे काय आपण अंडरस्टँड केलं काय काय इम्पॉर्टंट आहे बरोबर Yes, sir. हे बघ तर लावण्य इम्पॉर्टंट फ्रिक्शन आहे फ्रिक्शन एवढं इम्पॉर्टंट का आहे तुला काय वाटतं ऍज अ इंजिनियर आता माझा रोल इंजिनियर म्हणून मी इंजिनियर आहे बरोबर तर सिम्पल आहे की Yes. जेही मशीन्स असतात त्यामध्ये मुव्हिंग पार्ट एकमेकावरती काय करतात मूव्ह करतात मशीन्स बघितले असतील ना Yes, मशीन sir. येस त्या मशीन्स मध्ये पार्ट एकमेकावरती मूव्ह करतात आणि ते मूव्ह करतात म्हणजे तिथे फ्रिक्शन होणार आणि तिथे लॉस ऑफ एनर्जी होणार होणार ना Yes, sir. येस मग जेही मशीन इफिशियंट आहे किंवा ते लेस एनर्जी मध्ये वर्क करणार म्हणजे तिथे अजून काय केलेलं असतं की तो फ्रिक्शन काय होणार लेस होणार तर जेही रिसर्च चाललेलं असतं ते कशावर चाललेलं असतं हाऊ टू रिड्यूस फ्रिक्शन कशावर Yes, चाललेलं sir. असतं हाऊ टू मिनिमाइज दी फ्रिक्शन मग आपण इथे इम्पॉर्टंट काही पॉईंट बघितले फ्रिक्शन म्हणजे काय असतो तर हा बेसिकली एक फोर्स असतो तो कशामुळे कॉन्टॅक्ट होतो तो क्रिएट होतो द कॉन्टॅक्ट बिटवीन टू सरफेसेस बेसिकली कॉन्टॅक्ट बिटवीन टू सरफेस बरोबर आणि हा Yes, sir. जो असतो हा एक्झॅक्टली अपोजिट असतो म्हणजे मोशन असं असेल तर हा फोर्स ऑफ फ्रिक्शन काय असतो अपोजिट असतो Yes, फोर्स ऑफ sir. फ्रिक्शन आणि मोशन ऑब्जेक्टचं फॉरवर्ड का असतं कारण त्याच्यावरती आपण एक फोर्स अप्लाय केलेला असतो अप्लाइड फोर्स म्हणतो आपण काय म्हणतो अप्लाइड फोर्स Applied. अप्लाइड फोर्स आपण कशाने अप्लाय करू शकतो मशीन्सने हँडने कशाने अप्लाय करणार अप्लाय फोर्सच्या एक्झॅक्टली अपोजिट हा असतो त्याला म्हणतो आपण फोर्स ऑफ फ्रिक्शन कॉन्टॅक्ट वरती डिपेंड करतो आणि यामध्ये जो प्रिन्सिपल आहे फोर्स ऑफ फ्रिक्शनचा ते काय म्हणतं तर जो फर्स्ट कॉन्टॅक्ट सरफेस आहे जो सेकंड कॉन्टॅक्ट सरफेस मध्ये काय करतो इंटरलॉकिंग करतो काय करतो इंटरलॉकिंग Internal. आणि ह्या इंटरलॉकिंग मुळेच काय होतो हा फोर्स ऑफ फ्रिक्शन क्रिएट होतो आणि इंटरलॉकिंग का होतं बिकॉज नो सरफेस इन युनिवर्स बिकम पॉलिश म्हणजे मॅक्झिमम जे सरफेस असतात ते कसे असतात रफ असतात कसे Yes, असतात sir. रफ असतात Rough. आणि त्यांना ऍक्च्युली अशा प्रकारचे इंटरलॉकिंग एजेस असतात आणि ते आपण व्हिजिबली बघू शकत नाही पण ते मायक्रोस्कोप खाली दिसतात मग आपण ह्या रफ सरफेसेसला एकमेकावरती पुट केलेलं असतं आणि फोर्स अप्लाय करतो पण तो ऑब्जेक्ट पुढे जात नाही मग आपण जेव्हा कोणताही हा ऑब्जेक्ट आहे याच्यावरती फर्स्ट आपण एक फोर्स अप्लाय केलेला आहे दिसतोय ते अप्लाय केलेला फोर्स मग हा ऑब्जेक्ट पुढे जात नाही का जात नाही माहितीये कारण आपण जेव्हा ग्राफ बनवतो हे बघ हा आहे फोर्स ठीक आहे फोर्स ऑफ फ्रिक्शन करेक्ट हा फोर्स ऑफ फ्रिक्शन Yes, sir. आहे हा ऑलरेडी आधी हाय असतो काय असतो हाय असतो त्याला म्हणतात स्टॅटिक फ्रिक्शन काय म्हणतात Static friction. स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजे ऑलरेडी ह्या ऑब्जेक्टचा एक स्टॅटिक फ्रिक्शन ठरलेला असतो दोघं ऑब्जेक्टचा ऑब्जेक्ट ए आणि हा सरफेस बी दोघांमधला जोपर्यंत एवढा फोर्स अप्लाय होत नाही तोपर्यंत ऑब्जेक्ट मूव्ह होत नाही मग जेव्हा आपण याच्यावरती ह्या फोर्स पेक्षा जास्त फोर्स अप्लाय करणार तेव्हा तो काय होणार मूव्ह होणार म्हणजेच काय होणार फ्रिक्शन काय होणार मग कमी होणार आणि तो ऑब्जेक्ट मोशन मध्ये येणार मग सेकंड जो फेज स्टार्ट होतो तो सेकंड जो फ्रिक्शन असतो तो थोडासा लेस असतो काय असतो हा ब्लॅक कलरचा लेस फ्रिक्शन लागतो कारण ऑब्जेक्ट मोशन मध्ये असतो त्याला आपण काय म्हणतो मोशनच्या फ्रिक्शनला स्लायडिंग फ्रिक्शन काय म्हणतो आपण Static friction. स्लायडिंग फ्रिक्शन जनरली ऑब्जेक्ट जेव्हा मोशन मध्ये असतो म्हणजे एक बॉल बेरिंग आहे त्यामध्ये बॉल्स ऍक्च्युली मोशन मध्ये आहेत म्हणजे ते स्लायडिंग फ्रिक्शन आहे
पण ते बॉल बेरिंग मधनं बॉल जेव्हा फर्स्ट स्टार्ट होतात मूव्ह करायला तेव्हा आपल्याला थोडासा एक्स्ट्रा फोर्स लागतो ना Yes, स्टार्ट sir. व्हायला, तर त्याला आपण म्हणतो स्टॅटिक फोर्स. मग स्टॅटिक फोर्स हा केव्हा फोर्स असतो, जेव्हा ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये असतो. मग कोणत्याही ऑब्जेक्टला रेस्ट मधून स्टार्ट करण्यासाठी आधी स्टॅटिक फ्रिक्शनला ब्रेक करावं लागतं, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा फोर्स अप्लाय करावा लागतो. मग त्यानंतर ऑब्जेक्ट मोशन मध्ये येतो आणि मोशन मध्ये आल्यानंतर मग त्याचं स्टॅटिक फ्रिक्शन पेक्षा हा स्लायडिंग फ्रिक्शन थोडासा लेस असतो. अंडरस्टँड झालाय? Yes, sir. यस. मग आपण आधी बघितलं फ्रिक्शन, फ्रिक्शन हा फोर्सच्या अपोजिट असतो. तो मोशन मध्ये असेल त्याला स्लायडिंग फ्रिक्शन म्हणतो, पण जस्ट स्टार्ट करण्यासाठी आपल्याला एक स्टॅटिक फ्रिक्शन लागतोच लागतो. ठीक आहे, डन इथपर्यंत? Yes, sir. यस. आणि जोपर्यंत आपण स्टॅटिक फ्रिक्शन रीच करत नाही तोपर्यंत ऑब्जेक्ट पुढे सरकतच नाही, हलतच नाही. बरोबर ना? Yes, sir. यस. नेक्स्ट बघितला होता पॉईंट आपण की हा जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे, मग फोर्स ऑफ फ्रिक्शनचे काही युजेस आहेत. काय युजेस आहेत? तर फोर्स ऑफ फ्रिक्शन मुळे आपण वॉक करतो. फोर्स ऑफ फ्रिक्शन आपल्या वॉकिंग मध्ये जर कमी झालं तर आपण काय करतो, स्लाइड होणार. काय होणार? बेसिकली स्लाइड होणार. Right. सेकंड यूज मॅक्झिमम जो आहे, काय आहे तर फोर्स ऑफ फ्रिक्शन नसेल तर काय होणार? काय काय युजेस आहे सांगशील वॉकिंग करताना? सेकंड, आपण कोणतेही ऑब्जेक्ट होल्ड करतो, काय करतो? होल्ड करतो किंवा ग्रॅब करतो. फ्रिक्शन नसेल तर आपल्या हातातनं तो काय होऊन जाईल, पुन्हा तोही स्लाइड होऊन जाईल. आपण कोणतेही ऑब्जेक्ट होल्ड नाही करू शकणार. थर्ड ऑब्जेक्ट, जे फोर व्हीलर असतात किंवा टू व्हीलर असतात त्यांचं जे ग्रीप असतं सरफेस वरती, ते कशामुळे असतं? फ्रिक्शनमुळे. ठीक आहे, फ्रिक्शन Yes, sir. नसेल तर चांगल्या प्रकारे ते ग्रीप नाही ठेवणार, तेच काय होणार? स्किड होणार. काय होणार? स्किड होणार. होणार की नाही? Yes, sir. यस, ते स्किड होत जाणार. नेक्स्ट, लॉसेस काय फ्रिक्शनचे? तर फ्रिक्शनचा फर्स्ट लॉस आहे की हा जो फ्रिक्शन फोर्स असतो तो आपल्या अप्लाय केलेल्या फोर्सला काय करतो? मिनिमाइज करतो. काय करतो? लॉस मध्ये करतो, मिनिमाइज करतो. तर तो आपल्याला एक्स्ट्रा फोर्स अप्लाय करायला काय करतो? इथे इनकरेज करतो. म्हणजे एवढा फोर्स तुम्हाला एक्स्ट्रा लावा लागणार फोर्स ऑफ फ्रिक्शन, तेव्हा तो ऑब्जेक्ट मूव्ह होणार. तर हा आपला लॉस ऑफ एनर्जी क्रिएट करतो. बरोबर ना? Yes, sir. कुठे करतो? तर मॅक्झिमम जे मशीन्स असतात, मशीन मध्ये हा फोर्स ऑफ फ्रिक्शन काय करतो? आपलं जे इंजिन असतं त्याला काय करतो? एक्स्ट्रा फोर्स लावण्यासाठी काय करतो? प्रमोट करतो. जेवढा जास्त फ्रिक्शन फोर्स क्रिएट होत जातो तर फोर्सच्या फ्रिक्शनमुळे काय जनरेट होतो? हीट जनरेट होतो. आणि हीट एनर्जी काय होतो? लॉस होतो. म्हणजे आपण जेही 100% एनर्जी काय करतो? फ्युएल म्हणून सप्लाय करतो. कोणाला सप्लाय करतो? टू व्हीलरला. आहेत ना आपल्या टू व्हीलर? Yes, sir. टू व्हीलर मध्ये आपण 100% फ्युएल प्लेस केलं आणि त्या 100% मध्ये फक्त 60% फ्युएलचा आपल्याला युज मिळाला आणि तिथला 40% लॉस झाला. का झाला? का झाला Friction. लॉस? तर त्या 40% जो फ्युएल होता त्याचा लॉस कशामध्ये झाला? फ्रिक्शन मध्ये झाला. आणि फ्रिक्शन मध्ये तो हीट म्हणून बाहेर पडला. तो लॉस एनर्जीचा कशामुळे पडला? हीट. म्हणजे इंजिन हीट होत असेल तर मिनिंग काय होत आहे? त्यामध्ये फ्रिक्शन जास्त होत आहे आणि आपला जो फ्युएल आहे त्यातला 40% लॉस जो होतो एनर्जीचा, तो ऍक्च्युली फ्रिक्शन म्हणून हीट मध्ये लॉस होतोय. कळलं? Yes, sir. तर मशीन हीट व्हायला पाहिजेत का? नाही. Right. मग आपण आपल्याला कळलं की जो लॉस आहे तो फ्रिक्शन मुळे आहे आणि तो स्लायडिंग मुळे प्रॉब्लेम येतो. मग आपण त्यामध्ये सोल्युशन फाइंड आउट केलं की हे जे इंटरलॉकिंग असतं यामुळे प्रॉब्लेम आहे. तर ह्या इंटरलॉकिंगला कमी कसं करायचं? मग त्यामध्ये आपण काय सोल्युशन प्लेस केलं? तर यामध्ये अशा प्रकारचे एक लिक्विड प्लेस करायचं किंवा असं सबस्टन्स प्लेस करायचा, तो एक फिल्म तयार करणार. बरोबर? त्याला लुब्रिकंट म्हटलं आपण. त्याला काय म्हटलं आपण? लुब्रिकंट्स. मग जेव्हा आपण लुब्रिकंट प्लेस करतो तेव्हा फ्रिक्शन काय होतं? मिनिमाइज होतं किंवा लेस होतं. बरोबर? Yes, yes, sir. फ्रिक्शन 100% झिरो नाही होत, लेस होतं. एक्झाम्पल, कॅरम खेळताना आपण तिथे पावडर प्लेस करणार किंवा आपण मशीन्स मध्ये ऑइल प्लेस करणार. मॅक्झिमम एक्झाम्पल आहेत. बरोबर ना? बघितले होते आपण. तर अशा प्रकारे आपण काय करतो? फ्रिक्शन लेस करतो. Yes. पुन्हा एक परमनंट सोल्युशन काय फाइंड आउट केलं आपण की आपल्याला कळलं की हे जे फ्रिक्शन असतं हे मोस्टली मोशन स्टार्ट करताना तर कोणतं असतं? स्टॅटिक असतं. पण हे फक्त स्टार्ट करताना, काय करताना? स्टार्ट करताना. Start. त्यानंतर तर कोणतं फ्रिक्शन चालू होतं? स्लायडिंग फ्रिक्शन. बरोबर? Yes, sir. यस. म्हणजे स्लायडिंग फ्रिक्शन तर कंटिन्यू राहणार ना. ऑब्जेक्ट जोपर्यंत मोशन मध्ये असणार आहे तोपर्यंत स्लायडिंग फ्रिक्शन होणारच आहे.
पण ह्या स्लायडिंग फ्रिक्शन पेक्षा सायंटिस्टला पुन्हा एक कन्सेप्ट कळाला की हे जे ऑब्जेक्ट्स होते त्यांना आपण स्लायडिंग करण्यापेक्षा जर त्यांना आपण व्हील बसवले, काय केलं, रोलिंग केलं, तर आपल्याला स्लायडिंग पेक्षाही कमी फ्रिक्शन मध्ये ऑब्जेक्ट काय करतोय, मूव्ह करतोय अशा प्रकारे लेस फ्रिक्शन मध्ये. तर रोलिंग फ्रिक्शन Yes. हा काय असतो, लेस असतो दॅन द स्लायडिंग फ्रिक्शन. मग आपण ऑब्जेक्ट्सला काय करायला लागतो, काय करायला बसवायला सुरुवात केली, रोल बसवायला सुरुवात केली, रोलर बसवायला सुरुवात केली. आणि असं रिझन काय होतं की स्लायडिंग फ्रिक्शन हे हाय होतं, रोलिंग फ्रिक्शन का कमी होतं, तर रोलिंग फ्रिक्शन मध्ये कॉन्टॅक्ट काय होता, कमी होता, कॉन्टॅक्ट एरिया काय होतो, लेस होतो. कमी. मग कॉन्टॅक्ट एरिया लेस म्हणजे इंटरलॉकिंग लेस, इंटरलॉकिंग लेस म्हणजे फ्रिक्शन लेस. ठीक आहे. मग जेव्हा कोणीही Yes. ऑब्जेक्ट डायरेक्टली ओढतो हाताने ऑब्जेक्ट वरती, तेव्हा तो एवढं फ्रिक्शन लावत असतो. आणि जो हुशार असतो ऑब्विसली तो अशा प्रकारे रोलिंग लावतो आणि एवढं कमी करून देतो फ्रिक्शन, एवढा गॅप क्रिएट करतो. कळाला? Yes, sir. यस. पुन्हा आपण काय पॉईंट बघितलं लावण्य, आठव लास्टला तर काय बघितलं आपण, हा फ्लुइड. हे तर आपण Fluid. बघितलं की सॉलिड आणि सॉलिड मध्ये काय होतं, सॉलिड आणि सॉलिड मध्ये फ्रिक्शन क्रिएट होतं. पण सॉलिड ऑब्जेक्ट जेव्हा फ्लुइड मध्ये मूव्ह करतो, कशामध्ये, फ्लुइड मध्ये, म्हणजे फ्लुइड म्हणजे काय, तर फ्लुइड म्हणजे गॅसेस किंवा लिक्विड्स. आपण एक्झाम्पल इमॅजिन करू की गॅसेस मध्ये, एक्झाम्पल गॅसेस म्हणजे एअर मध्ये. तर एअर मध्ये कोणाला फ्रिक्शन ऍक्च्युली फेस करावं लागतं, तर प्लेन्सला, बरोबर. त्यानंतर कोणाला फ्रिक्शन फेस करावं लागतं, जे ऑब्जेक्ट फास्ट असतात, व्हेकलला, ऑटोमोबाईलला, बरोबर ना. तर ऑटोमोबाईल्स आणि हे जे प्लेन्स असतात यांनाही काय करावं लागतो, एक फ्रिक्शनल फोर्स एक्सपिरियन्स करावा लागतो, ड्रॅग म्हणतात. काय म्हणतात, ड्रॅग, Drag. ड्रॅग फोर्स किंवा फ्रिक्शनल फोर्स. मग हा जो ड्रॅग फोर्स असतो, तर ड्रॅग फोर्सला मिनिमम हा का क्रिएट होतो, तर हे जे प्लेन्स आणि ऑटोमोबाईल असतात यांच्या स्पीडमुळे हा मॅक्झिमम काय होतो, इन्क्रीज होतो. पुन्हा त्यांचा शेप कसा आहे, बरोबर, यावरती, Yes. किंवा ते ते कशामध्ये मूव्ह करतात, म्हणजे ते कोणत्या मीडियम मध्ये, कोणत्या फ्लुइड मध्ये मूव्ह करतात. एक्झाम्पल, एरोप्लेन तर एअर मध्ये मूव्ह करणार, पण आता माझ्याकडे सबमरीन आहे, बरोबर. Yes, sir. आता सबमरीन तर हे तर वॉटर मध्ये मूव्ह करणार ना. हॅलो. Yes, sir. तर सबमरीनला वॉटर मध्ये आपल्याला जो फोर्स ऑफ फ्रिक्शन असतो तो एअर पेक्षा ऑब्व्हियसली जास्त असतो. तर डिपेंड करतो जो ड्रॅग असतो किंवा जो फ्लुइड जो फ्रिक्शन फोर्स असतो तो स्पीडवरती डिपेंड करतो, शेप कसा आहे, आणि ऑब्व्हियसली तुम्ही एअर मध्ये मूव्ह करताय का वॉटर मध्ये, म्हणजे कोणत्या टाईपचा फ्लुइड आहे तोही इम्पॉर्टंट असतो. अंडरस्टँड Yes, sir. झालं? मग आपल्याला कळालं की चलो आता शेप वगैरे, मग आपण काय करू शकणार, तर आपल्याला माहिती आहे की ड्रॅग कमी करायचं असेल तर आपण स्पीड तर काही कमी करणार नाही, कारण आपल्याला ऑटोमोबाईल हे स्पीडसाठीच हवे असतात. आपल्याला ऑटोमोबाईल Yes. कशासाठी हवे असतात, स्पीड. मग आपण फ्लुइडलाही चेंज करू शकत नाही, कारण एअरला तर फिक्स एअरमध्ये चालवायची ना गाडी, का पाण्यात चालवणार, एअरमध्येच. मग आपण फक्त Yes. कसं चेंज करू शकतो, तर आपण फक्त शेपला चेंज करू शकतो. आपण कशा चेंजेस करणार, शेप. Sure. म्हणजे शेप आधी असे होते, म्हणजे जसं जेवढं मला माहिती की अशा प्रकारे आधी गाड्यांचे शेप होते ओल्ड एज. आता शेप कसे असतात, एकदम एरोडायनामिक असतात. कसे असतात, एकदम एरोडायनामिक असे Zero. असतात ना आता. Yes, sir. यस. याला एरोडायनामिक शेप म्हणतात. आणि हे चेंजेस कशावरनं केले आपण, तर अॅनिमल्स वरनं, जे एअर मध्ये स्वतःचा ड्रॅग कमी करतात. बर्ड्स, बेसिकली आपण बर्ड्स वरनं भरपूर गोष्टी शिकलो, फिशेस वरनं भरपूर गोष्टी शिकलो. त्यांच्यावरनं आपण अंडरस्टँड केलं की कशा प्रकारे हा ड्रॅग कमी करायचा आणि लेस एनर्जी मध्ये मूव्ह करायचं, Yes, sir. बरोबर. Yes, sir. यस. तर आता सांगायचं मला लावण्य की आता कुठे काय इश्यू आहे. सर नाही आहे आता लाईक. हे बघ लावण्य, तुझं उद्या आपण टेस्ट घेणार, आणि टेस्ट या चॅप्टर वरती असणार, बरोबर. Yes, sir. आधी तर मला लावण्याचे शॉर्ट नोट्स हवेत. काय हवेत, शॉर्ट नोट्स हवेत, बरोबर. Yes, sir. यस. बुक स्टोर वरती जायचं आणि अरिहंत एक्झाम प्लॅनर म्हणून एक बुक परचेस करायचं. कोणतं करायचं, अरिहंत Arihan एक्झाम प्लॅनर. planner. ठीक आहे, अरिहंत Yes. एक्झाम प्लॅनर. Yes, sir.
यस. तर अरियंत एक्झाम, प्लॅनर एक्झाम बुक टू परचेस करणार, त्यातलेही क्वेश्चन्स करणार, एक्सरसाइजचे करणार, आणि मी माझ्या मनाने तुला काही एक्स्ट्रा क्वेश्चन देऊ शकतो. तर Yes, तुला sir. उद्या टेस्ट असणार. टेस्ट मध्ये तुला माहिती आहे चॅप्टर मी आता सांगितलं फ्रिक्शन, आणि मी एक्सरसाइजचे क्वेश्चनही विचारू शकतो किंवा मी कुठलेही विचारणार. डन. Yes, sir. आणि शॉर्ट नोट्स तर मला उद्या संध्याकाळपर्यंत हवे. Yes, sir. मग उद्या काय वर्किंग करणार तू? लावण्य. तर लावण्य तुझ्यासाठी वर्किंग काय आहे?